कसे आहात? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, एनी टाइम कामावून आले की एनी टाइम मोबाईल बघत राहतात. बघू शकता तुम्ही, बघू शकता बघा. एनी टाइम त्यांच्या हातामध्ये मोबाईलच दिसल. एनी टाइम. ही माझी दीदी आहे. हे बघा, मोबाईल शिवाय दुसरं काही काम करतच नाहीत घरी आले. हाय फॅमिली. आता बघा, सॉन्ग म्हणून दाखवतात. क्षण पिल्लाला येतं. हा, म्हणून दाखव. पोएम झाली ना. काले बादल आए हैं, साथ में अपने को बिजली मंगाए हैं। रिमझिम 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 रिमझिम। काले बादल आए हैं, साथ में अपने को बिजली मंगाए हैं। रिमझिम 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 रिमझिम। हॅलो. तर बघा, दीदीनं चांगलं सॉन्ग म्हणून दाखवलं आहे. आता बघा, यांना पण खूप चांगले सॉन्ग येतात. हा. बाबासाहेब किती बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान बाबासाहेबान साहेबान हे विधान माणसं रमान हे माणसं रमान हिती बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान भरी कसटन भरी कबुटा अंगाडी सनदान भरी कसटन भरी कबुटा अंगाडी सनदान हिती बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान माझ्या भीमाच्या नावाच हो, माझ्या भीमाच्या नावाच कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाच कुंकू लाविल रमान. अशी मधुर मंजुळवाणी ऐका भीम रमाईची कहाणी. असे मधुर मंजुळवाणी ऐका रमाईची कहाणी. वागे घरात नेमान हो, वागे घरात नेमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाच कुंकू लाविल रमान. रमा उपवासी राहुनी दिन दुबळ्याची पाऊली. थांबा, व्यवस्थित म्हणा. रॉंगिंग बोलतात. नाही झालं ना. हा थांब. रमा मला नाही भारी. उपवासी नाही केलं अशी समजायचं. थांबा, दीदी चालू करायचं. कोणचं करूया एवढं लेकर पण बोलू आणि पूर्ण गाणं देऊ. चालेल ना. तुम्ही ऍक्शन करसाला नाही केली आशा सोन्याची करी चिंता सदा. नाही केली असे सोन्याची करी चिंता धनी राहण्याची. ठेवी पतीचा सन्मान ते तुम्ही लोकं बोलतात पुढे. ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लावल रमान. कुंकू लाविल रमान. बस एवढंच. मला येते. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल माझ्या रमान. भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावानं कुंकू लाविल रमान. माझ्या तर तुम्हाला कसं वाटलं सिंगिंग सॉन्ग माझ्या दीदीने आणि मी ते पप्पानं बोललेलं सॉन्ग तुम्हाला कसं वाटते ते आम्हाला सांगा, कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.